चालू करतो. काय चाललंय हा? काय चाललंय? व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड आलंय हा? पाणी नाही, कमी आहे. काय मग आता काय बरं मग. तर आज आपण इलं होते म्हणजे उखळ घालू, म्हणजे भात शेतीच्या कामासाठी. तर त्यासाठी पहिल्यांदा आधी उखळ घालूची असतं थोडीफार, जेणेकरून रान ह्या सगळ्या मराठा लागता कोपऱ्यातला. तर आम्ही आता मळ्यात दिलो आणि आता उखळ घालतलो आम्ही. तर आम्ही सगळं घेऊन येलो, काय डिझेल घेऊन येले होतो बाप्पा. आणि आता टिलर चालू करून उखळ घालतलो. अजून काय तर येऊ नाही म्हणून लावणी काय चालू केलं नाही. तर लावणी चालू करू थोड्या दिवसातच, म्हणजे 15-20 दिवसात अजून येईल तर मग आम्ही लावणी चालू करू. तर आम्ही आता जाऊया इलो मळ्यात. तर आम्ही आता इलो आणि अजून काय बघलो सर्व काही येऊक नाही. आणि थंय रोवा तो पेरलेलो हा. तर नाना थांबतात थंय, कारण थंय सगळे पाखरा येतात आणि मग रवा तो खांबतात. तर हाली किती दिवस नाना थंयच थांबतात, म्हणजे सकाळ ते संध्याकाळपर्यंत, कारण पाखरा घेऊन जाता गमाने खाऊन त्याच्यामुळे. तर आम्ही आता वरती येलो आणि वरणा नांगरी देतलो ठेवूया आम्ही आता. आणि बघा डिझेल आणि हांदलेला टिलर ठेवलेलो हा. टिलर हा आता चालू करतील आणि वरणा आणि नांगरी देतलो थोडेसे. तरी ना नांगरी दिल्यावर बरं वाटतं त्याच्यामुळे. तर होईल असा पूर्ण घातलेला भरलेला हा आणि डिझेल घालतो आता. तर कमी आहे डिझेल, आम्ही आता डिझेल खाऊया. चालू करतो. तर आता चालू केलं आम्ही टिलर आणि आता बघूया वर घेऊन जाऊ त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता की आपल्याकडे ह्यो टिलर वापरतात. दुसऱ्या ठिकाणी जे घाटा डोंगरा ठिकाणी असतात त्या ठिकाणी म्हणजे पाणी कमी असतं त्या ठिकाणी ते दुसरं टिलर वापरतात. ह्यो आपल्याकडे ह्यो वापरतात, कारण तो टिलर तो आपल्याकडे वापरल्यानंतर पूर्ण माती असतात, त्याच्यामुळे चिखलात तो पूर्ण रूपान जाता. आणि ह्यो कसं वरच्यावर होतं त्याच्यामुळे ह्यो चांगलं पडता. तर बघू शकतात आपल्या शेतीची पहिली स्टेप ती चालू केलेली आहे, म्हणजे उकळ घातल्यापासून. आणि आता नंतर मग थोड्या दिवसाने सर्व बिर्व लाभ सुरू करतले. आता तुम्ही बघू शकता
अरे कोण नाही म्हणजे एवढ्यात तर अजून कोण मळ्यात उतराक नाही, कारण अजून काय चालू झालं नाही. जेव्हा चालू जाताला सगळ्याची शेतीची कामं म्हणजे बाकीचं काय काम चालू जाताला तेव्हा हय सगळीजणं असतली, खूप जणं असतली हय. तर बघू शकतात आम्ही चालू केलेलं आहे आजपासून टिलरला. तर आज बघूया किती होता, कदाचित आजच आम्ही पूर्ण करूची, पूर्ण उकळ घालून आणि जितक्या होईल तितक्या पुरा करूची. त्याच्यानंतर मग परत एकदा लावतो असतो, जेव्हा सर्व लावतो असतो तेव्हा परत एकदा उकळ घालूची, म्हणजे टिलर धरूचं लागतो जेणेकरून चांगलं चिखल आहेत. आणि रान कुसला की आणखी चांगलं चिखल होता. तर आम्ही आता चालू केलं. तर याच्यानंतरचे पण जे काय ते पुढचे असत ते असतले त्यांचं पण व्हिडिओ येतलो. तर तुम्ही हो पण बघा आणि सगळे व्हिडिओ लाईक करा. तर बघू शकता जास्त खोल गेल्यामुळे टिलर जास्त चालणार नाही, त्याच्यामुळे वर खोरा तापाडता आता वर करूचा लागता. हो कॉक बंद होतो वाटतं, ते हडेतो ना कॉक आता बंद होतो. खडे खडे गेले खाली ना दादा नांगरलेले. हो बाकीचा वरती सरला वाटतं घरात घे. तर मित्रांनो आता आम्ही खोरा नाही गेलो, जे खाली एक होता त्या एक घेऊन येले आणि आता टिलर बंद झालो. म्हणजे आमका माहीत नाही कसं झालं, पण नंतर हवा आता की ते एक कॉक काहीतरी होता. तर एक कॉक हा पेट्रोलचो डिझेलचो तर तो काहीतरी बंद होतो, त्याच्यामुळे पासिंग होत नव्हता. तर आता तो चालू केलं आणि आता चालू झालं. तर बघूया आता किती उशीर लागतात. हे आहे ना, हे बघा आहे ना सगळे खालच्या पर्यंत कोपर्यंत नांगरूचे, खालच्या जास्त नाही सर्व्याचेच आहेत खाली, पण वरचेच नांगरूचे जास्त. आता किती उशीर लागता बघूया. बघू शकतात अर्धा नांगरून झाला, म्हणजे थोडं कोपरं. आता आम्ही मेरा काढताय. तर तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की आता हे बघा आप्पाने चालव घेतलेला आणि मग तर मी चालायचं होतं. हे बघा पॅन्ट बघा काय झाली आहे. तर मग तर मी चालायचं होतं. 4 कोपरे नांगरले, बाकीच्याने इथे 4 कोपरे ते आपण नांगरले. आता शेवटचं एक रवलो
तर मी आई व्हिडिओ करून सांगलेलं आहे ठरवशील तर थोडं केलं नाही तिने तर बघी आता कसं हा तो मागवून माहीत नाही बघूच नाही तर आता आप्पा नांगरतात तर तुमका माहितीच असतात तर आता आई लिहा मगाशी आणि चाय घेऊन इली आई तर मण्यात बसान आम्ही आता चाय पितो चाय आणि बिस्किट आणल्यान काय माहीत नाही माहीत आहे का माहीत नाही पण आम्ही दररोज मळ्यात येतो म्हणजे आता जे येतलो तेव्हा ते काय नाही काय भाकरी बिकरी दुपारची आणतो तेव्हा म्हणजे तुम्ही येवा म्हणजे तुमका कधीतरी म्हणजे जे मुंबईत जास्त राहतात बोलतात कोकणात जास्त राहणार नाही त्यांनी कधीतरी म्हणजे असे सुट्टी बिट्टी काढून येवा जेव्हा भात शेती असतात तुम्ही करा भात शेती म्हणजे ज्यावेळी टिलर विलर धरतात तर तुम्ही धरूक लागा स्वतः परत जी लावणी असतात सर्व काढूचो असता तो काढूक घ्यावा म्हणजे तुका एक्सपिरियन्स थोडा गावात म्हणजे थोडा तरी असं सांगण्यापुरती येतात की मी बघलं आहे किंवा मी केलं आहे थोडाफार आता थोड्यापुरते तरी तर येवा तुमका खूप भारी वाटत म्हणजे तुमका एक नवीन एक्सपिरियन्स गावात नवीन एक तुमच्यात जोश निर्माण होईल कदाचित कोणी जर इला आणि इतक्या जर त्यांना आवडला तर कदाचित तो म्हणजे कधीतरी वेळ काढून तो गावात शेती पण करू शकता म्हणजे जर आवडला तर तुम्ही येवा कधीतरी जो एक्सपिरियन्स आहे आता जो तुमका कधी गावात माहीत नाही पण जो असा आनंद कोकण जोपर्यंत टिकलेला हा या म्हणजे ही भात शेती आणि जोपर्यंत टिकलेली हा कोकणात तुमच्या जवळपास जितकी हा तितकी त्याका महत्त्व द्या आणि ते तो अनुभव घेऊन बघा पण सध्या भात शेती अति म्हणजे कोण कोण कमी करतात आता म्हणजे मी आता बोलणार नाही पण तांदूळ आपल्याक मिळतात रेशरवरनं त्याच्यामुळे कोण कोण त्यांनी भात शेती करूची सोडून दिली आहे आम्ही आता चाय पिऊया चला जास्त बोललो आम्ही आईन चाय आता हाणलेली आहे बघूया आहे बघा चाय आणि हाणलेली आहे तर बघू शकता ते बघा काय चिखल झालेलं आता बघू शकता ते बघा तुम्ही पूर्ण चिखलान म्हणजे या टिलरचं चिखल नाही आपण पाय असे चलत राहतो त्याच्यामुळे सगळं चालू पडलेलं हे बघा आई लिहिली आहे काय गे असं कसा तर आम्ही आता चाय पितो हा कोणी आणली व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ ठेवला आहे तिथे काय चाललंय हा काय चाललंय व्हिडिओमध्ये रेकॉर्ड आलंय हा व्हिडिओ चालू आहे व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालं आहे आम्ही आता चाय पिऊया ही बघा ही पण चाय पिता आम्ही आता चाय पिऊया अंदानं चाय पिऊया हा होईल तर तुमका पण माहीत नाही पण मळ्यात येऊन चाय पिणं म्हणजे एक चांगलं एक्सपिरियन्स असतात एकदम भारी अनुभव असता तो आमची चाय पिऊन झालेली आहे मस्तपैकी आम्ही चाय मारा द्यायचेच ठेवूया हो बघा मुंगळो इलो पण लगेच तर मी आता चायचं कोप ठेवूया आणि बघूया आता तसा नांगरून झालेला आहे कोपरच रावलो कोपरं नांगरतं नंतर बघूया मेरे काढूचे लागतले आहेत जरा आणि अवतार जरा माझं वेगळं झालं बघूया केस कापूचे आहेत
मित्रांनो हे बघा, पहिले हे 1 2 3 4 5 6 आणि 7 8 9 10 कोपरे नांगरून जातात. आई आईला 10 कोपरे आहेत ना हे आई? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 कोपरे आहेत ना. हां, पहिले 10 कोपरे नांगरून झालेले आहेत. ही बघा, ही आमची शेवटची छाया आणि आम्ही आता टिलर थांबवलो. बघा नांगरून झालेला आहे. ही पूर्ण रांग ती नांगरून झालेली आहे. ही बघा, घे वाजूक राहू, घे वाजूक राहू. ही पूर्ण नांगरून झालेली आहे. ही बघा, आणि आता टिलर धुतात आणि आम्ही चाय पिऊया.